जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे खरंच खूप जबरदस्त झालेला आहे. कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे हा आपण केलेला आहे ट्रेंडिंग लोगो एडिटिंगवरती. आणि बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचे लोगो आहेत हे खूप ट्रेंडिंगवरती सुरू आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा काही अशा प्रकारचे ट्रेंडिंगचे जर लोगो बनवायचे असेल तर जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा लोगो आहे तो तुम्ही एकदम इझिली 5 मिनिटांमध्ये कसा बनवू शकता. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. जे आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो ते 50 लाईक ते तुम्ही नक्की कंप्लीट करा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जे आजच्या मटेरियलचा जो झेपचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ कुठेच स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ इथे सुरू करूया. तर सिंपली मित्रांनो, काही अशा प्रकारचा जर तुम्हाला ट्रेंडिंग लोगो जर बनवायचा असेल तर तुम्हाला काय ॲपची आवश्यकता लागेल. ते ॲप आहे पिक्सलॅब. आणि मित्रांनो, हे ॲप तुम्ही प्लेस्टोरवरून इझिली डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला या ॲपची डाउनलोड लिंक आपल्या डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर सिंपली मित्रांनो, ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलची लिंक मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून जे ऑल मटेरियलची जे झिप फाईल आहे हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारची जे लोगोची मटेरियलची जे झिप फाईल आहे तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. जर मित्रांनो हे झिप फाईल तुम्हाला जर अनझिप करायची असेल तर तुम्हाला झेडआरची ॲप किंवा तुमचं जे डिफॉल्ट फाईल मॅनेजर आहे हे तुम्ही इथे यूज करू शकता. तर सिंपल मित्रांनो, जो आपलं जे डिफॉल्ट फाईल मॅनेजर आहे हा आपण इथे यूज करत आहोत. तर सिंपल तुम्हाला झिपवरती काय अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे एक्सटेंडरचा ऑप्शन आहे, तर सिंपल याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या झिपचा जो पासवर्ड आहे मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाणार. तर हा पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करून द्यायचा आहे. तर सिंपली मी हा पासवर्ड इथे एंटर करून देतो. तर बघू शकता मित्रांनो, आपली जी फाईल आहे ती इथे एक्सटेंड झालेली आहे. एक्सटेंड झाल्यानंतर सिंपल तुम्हाला काय अशा प्रकारे ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण इथे तुम्हाला 2 फॉन्ट दिलेले आहेत. आणि मित्रांनो, जो यूट्यूबचा जो लोगो आहे तो सुद्धा इथे दिलेला आहे आणि टेलिग्रामचा सुद्धा इथे दिलेला आहे आणि जो इंस्टाग्रामचा लोगो आहे तो सुद्धा इथे दिलेला आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिंपली इथून क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर जे आपली पिक्सलॅब ॲप आहे सिंपली इथे तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिंपल तुम्हाला इथे परमिशन इथे अलो करून द्यायची आहे. अलो केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिंपल तुम्हाला टेक्स्टवरती डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं न्यू टेक्स्टचं जे ऑप्शन आहे तुम्ही इरेज करून द्यायचं आहे. इरेज केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ज्या टेक्स्टवरती लोगो बनवायचा आहे टेक्स्ट इथे सिंपली लिहून द्यायचं आहे. तर बघू शकता आपण इथे मोहन क्रिएशनचं जे टेक्स्ट आहे ते इथे लिहून देऊया. तर सिंपली मित्रांनो टेक्स्ट लिहिल्यानंतर जे ओकेचं ऑप्शन आहे ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं. तर बघू शकतो आपण इथे पुन्हा टेक्स्ट लिहून देऊया. सिंपली ओकेच्या ऑप्शनवरती ते क्लिक करून द्यायचं आहे. ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं बघू शकता काय अशा प्रकारे टेक्स्ट येऊन जाणार. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता 4 नंबरचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता कलरचं ऑप्शन आहे. कलरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. आणि इथे पुन्हा जे कलरचं ऑप्शन आहे याच्यावरती सुद्धा क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सिंपल तुम्हाला इथे ब्लॅक कलर इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर सिंपली बघू शकता राईटचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे एचं ऑप्शन आहे. तर सिंपल तुम्हाला एच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि बघू शकता काय अशा प्रकारे स्लाईड करत गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे फॉन्टचं ऑप्शन बघायला मिळत असेल. तर सिंपल या फॉन्टच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे माय फॉन्टचं ऑप्शन आहे. तर सिंपल याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो इथे टेक्स्टचं ऑप्शन आहे. तर सिंपल या टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे तुमचे जे फॉन्ट आहेत हे तुम्ही तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये येऊन जाणार. तर सिंपली मित्रांनो तुमचं जे डाउनलोड फोल्डर आहे तिथे दोन्ही फॉन्ट इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपण हे दोन्ही फॉन्ट इथे ॲड केलेले आहे. फॉन्ट इथे ॲड केल्यानंतर सिंपली जो पहिला फॉन्ट आहे ते सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर सिंपली ओकेच्या ऑप्शनवरती ते क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिंपली काय अशा प्रकारे आले तर सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेंटरला याला सेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे पुन्हा इथे बघू शकता प्लसचं ऑप्शन आहे. त्या प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि बघू शकता टेक्स्टचं ऑप्शन आहे. तर सिंपली टेक्स्टचं ऑप्शन ते घेऊन घ्यायचं आहे. टेक्स्टचं ऑप्शन इथे घेतल्यानंतर पुन्हा याच्यावरती डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप केल्यानंतर पुन्हा इथून इरेज करून द्यायचं आहे. इरेज केल्यानंतर सिंपली मित्रांनो बघू शकता काही अशा प्रकारची एक डॅश आहे हे तुम्हाला इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता डॅश घेतल्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता डॅशला काय अशा प्रकारे तुम्हाला इथे सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण इथे सेट करण्यासाठी मित्रांनो इथं बघू शकता प्रोसेसिंगचं एक ऑप्शन आहे. तर याच्यावरती क्लिक करूया आणि याला एकदम मूव्ह करून देऊया. बघू शकता काय अशा प्रकारे तुम्ही याला इथे सेट करू शकता.
या ॲरोच्या साहाय्याने मित्रांनो तुम्ही याला एकदम परफेक्ट इथे सेट करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, एवढं सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता इथे प्लसचं बटन आहे, टेक्स्टचं बटन आहे. टेक्स्टच्या बटनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपलं अजून एक टेक्स्ट इथे आलेलं आहे. तर एवढं केल्यानंतर इथे पुन्हा डबल टॅप करायचं आहे आणि सिंपल तुम्हाला इथे फोटोग्राफी इथे लिहून द्यायचं आहे. तर सिंपली आपण इथे फोटोग्राफी इथे लिहून देऊया. तर सिंपली मित्रांनो बघू शकता आपण इथे फोटोग्राफी लिहिलेलं आहे. फोटोग्राफी मित्रांनो तुम्ही जे टेक्स्ट लिहित असताना तुम्हाला इथे मधात एक गॅप द्यायची आहे, मधात इथे स्पेस द्यायची आहे. तर सिंपली मित्रांनो एवढं केल्यानंतर इथे ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला इथे एच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता फॉन्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि माय फॉन्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो जो 2 नंबरचा फॉन्ट आहे हा तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे ते लहान करायचं आहे आणि बघू शकता हे जे रेषा आहे याच्या एकदम मधोमध इथे सेट करून द्यायचं आहे. याला इथे सेट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता याची थोडी लाईन आहे, आपण याला काही अशा प्रकारे इथे खाली करून घेऊया. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, हे जे लाईन आहे मित्रांनो या लाईनवरती क्लिक करायचं आहे आणि बघू शकता कॉपीचं ऑप्शन आहे, तर सिंपल याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. कॉपीच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे लाईन आहे मित्रांनो फोटोग्राफीच्या इथं बघू शकता राईट साईडला इथे सेट करून द्यायची. या फोटोग्राफीचे एकदम तुम्हाला राईट साईडला इथे सेट करून द्यायची आहे. तर बघू शकता आपण याला एकदम राईट साईडला इथे सेट करून देऊया. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे पुन्हा इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि फॉर गॅलरीच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. फॉर गॅलरीच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आताचं फोल्डर आहे इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सिंपली मित्रांनो जे आपलं मटेरियल ज्या फोल्डरमध्ये सेव्ह आहे ते फोल्डर आपण इथून सिलेक्ट करून घेऊया. तर फोल्डर सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक व्हाईट लाईनचं तुम्हाला एक ऑप्शन बघायला मिळेल. तर सिंपली मित्रांनो जे व्हाईट लाईन आहे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर एवढं केल्यानंतर सिंपली राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि या व्हाईट लाईनला काय अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही याला एकदम सेट करू शकता. तर बघू शकता इथे सेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर हे व्हाईट लाईन पूर्ण इथे राहू द्यायची असली तर तुम्ही राहू देऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त इथे दिसत आहे. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे तुमचा जर इंस्टाग्रामचा किंवा तुमचा टेलिग्रामचा जर लोगो इथे ॲड करायचा असला तो लोगोसुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पुन्हा इथे बघू शकता की इथं एक काय अशा प्रकारचं एक लेअरचं ऑप्शन बघायला मिळेल. सिंपल तुम्हाला याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे राईटचं ऑप्शन याच्यावरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि जे आपण इथे लेअर घेतलेले आहे पूर्ण इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. पूर्ण लेअर इथे सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता 3rd नंबरचं जे ऑप्शन आहे या 3rd नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ओके करून द्यायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे ज्या सर्व लेअर होत्या त्या इथे मिक्स झालेल्या आहेत. एवढं केल्यानंतर पुन्हा इथे क्लिक करायचं आहे या फोटोवरती. या फोटोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इथे स्लाईड करत जायचं आहे. स्लाईड करत गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता शॅडोचं ऑप्शन आहे, तर सिंपल या शॅडोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हे इथून इनेबल करून द्यायचं आहे. इनेबल केल्यानंतर जो व्हाईट कलर आहे तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो जे आपल्या ज्या लोगोला इथे बघू शकता ग्लो इफेक्ट इथे आलेला आहे. ग्लो इफेक्ट इथे आल्यानंतर सिंपल राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. राईटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता 4 नंबरचं जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला इथं लोगो इथे रेडी झालेला आहे. जर हा लोगो तुम्हाला जर ट्रान्सफरंट करायचा असला तर 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि बघू शकता जर ट्रान्सफरंटचं जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला इथं लोगो इथे ट्रान्सफरंट झालेला आहे. आणि मित्रांनो या लोगोमध्ये तुम्ही तुमचा इंस्टाग्रामचा किंवा तुमचा टेलिग्रामचा किंवा तुमच्या जर यूट्यूबचं चॅनल असेल तर त्या चॅनलचा सुद्धा लोगो इथे ॲड करू शकता. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता सेव्हचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं सेव्ह ॲज इमेज आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं डिफॉल्ट असणार आहे, तर सिंपल तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याला इथं अल्ट्रा करून द्यायचं आहे. अल्ट्रा केल्यानंतर सेव्ह टू गॅलरीवर सिंपली क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला इथं लोगो इथे सेव्ह होत आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला इथं लोगो सेव्ह झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देतो तो कसा दिसणार आहे. तर बघू शकता मित्रांनो लोगो सेव्ह केल्यानंतर बघू शकता एकदम जबरदस्त आपल्या इथे लोगो दिसत आहे. तर बघू शकता आपण मित्रांनो एवढं झाल्यानंतर आपला लोगो इथे सेव्ह झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही या लोगोला तुमच्या व्हिडिओमध्ये किंवा तुमच्या जर फोटो तुम्ही एडिट करत असाल तर फोटोमध्ये सुद्धा यूज करू शकता. जर मित्रांनो जो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो जर तुम्हाला या लोगोची जर PLP फाईल हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. याच्यानंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे मित्रांनो हा आपण या लोगोच्या PLP फाईलवरती करूया. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशा काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.